आता आचऱ्याक उतारलो आणि आचऱ्याक उतरल्यावर आचऱ्या तिट्यार यांचं पानाचं दुकान आहे, श्रद्धा पान शॉप. आणि यांचं नाव काय आता तुम्हाला स्वतःच सांगतले. आणि त्यांचं पान खाऊन तुम्ही घरात नाही जाऊ असं हो सारख्या नाही म्हणून यो छोटोसो व्हिडिओ केलो. चला दाखवा कोणता पान आज दाखयतल्यात. आमच्याकडे बनारस पान भेटता. बनारस पान. तर आज तुम्ही कोणता आमका खाऊ घालतल्यात. बनारस तुमका साधा फ्लेवर आणि दुसरा तुमका स्पेशल देते एक पान. तो स्पेशलच दे आहे. काय पहिलं चुनो लावले. चुन्यामध्ये काय माहितीये जास्त कॅल्शियम असतं असं डॉक्टर पण सांगतात की पान खावचा जेवल्यानंतर. जिरवणीक पण बरा. तुमका माहिती आहेत पान खाण्याचे फायदे. पान खाण्याचे फायदे त्याचे पूर्व काळात होते कारण तेव्हा सगळं कात आणि सर्व म्हणजे चुनो बिनो जो व्यवस्थित भेटत पण एक होतो. सांगा काय तुम्ही मालवणी आहात आचऱ्यातले तर मराठी नको बोलू ना हो. बालवली म्हणजे आता सगळं विसरत चालले आता बहुतेक. असं म्हणालच आठवण करून देऊची या लोकांना. हो त्याच्यामुळे तुम्ही आता ह्यो व्हिडिओ मालवणीतूनच करा. चला चला 1 2 3 स्टार्ट. आता ह्यो काय लावल्यात चुनो लावल्यात त्याच्यावर आणि तो कात. कात. चला आता ह्यो त्याच्यावर होता गुलकंद. आणि चुनो लायल्यावर एक जोक आठवता. मागे काय तुम्ही चुनो लायता तो जोक आठवल्याशिवाय राहणार नाही. तो गुलकंद. हा गुलकंद आहे गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनता. हा आता त्याच्यानंतर काय लावतले. अरे हे बघ आपलं बडीशेप. त्याच्यानंतर ही पान मिक्सचर बोलतो ते का. ओके. हे हा टुटी फुटी. अरे वा. त्याच्यानंतर ह्यो काश्मीरी बोलतो ते का. हा ही बडीशेप. सगळी त्याच्यानंतर फ्लेवर आहे. खसलो फ्लेवर तुमचं स्पेशल फ्लेवर आहे तो सांगणार नाही ना. नाही असं काही विषय नाही पण तो एका बोलतात सल्ली पिवळी सल्ली. हे कलकत्ता पान मिक्सचर आहे. ह्यो जो फ्लेवर आहे ना तो कलकत्ता बाजारात खय भेटतात. आचऱ्यात अजून खय पाना गावतात. खयच आचऱ्यात जवळपास आपल्याकडेच पान भेटतात आणि असा पान फक्त आपल्याकडेच भेटतात. आचऱ्या टिट्यार उतरला काय समोरच दुकान आहे. ह्यो गुलाबचो फ्लेवर हा फ्लेवर आहे. त्याच्यानंतर ही काली सल्ली आहे पण छत्री भेटली बघ. असं नाही एकाची छत्री हरवलेली गावली. त्याच्यानंतर ह्यो फ्लेवर हा पान चटणी जो. पान चटणी त्याच्यानंतर ही चेरी आहे. सापण हा आता वर लायतल्यात ना. चेरी ते एक प्रकारचं म्हणजे वेगळे पण काहीतरी. चेरी पण ह्यो खाऊचाच प्रकार हा. पण आपण आता कसं गणपतीत डेकोरेशन वगैरे करतो तसं का डेकोरेशन करणार. डुंगरूचा प्रकार बघा. मस्त पान. या किती गावता एक पान. एक पण आमच्याकडे 25 रुपयात गावतं. 25 रुपये म्हणजे बरा. जेवल्यानंतर तुम्ही जिरवणी म्हणून या पान खाऊ शकता. आणि तुमचं पत्तो सांगा खय गावता. मी म्हणजे मी आता सांगलाय आचरो तिटो पण आता एकदम असं. आमचं पत्तो आचरा तिटा कणकवली रोड बाणे ऑफिस जवळ. बाणे ऑफिस जवळ. तर तुमका नेक्स्ट टाइम जर तुम्ही इल्यात खडे जात असतात मालवणातून किंवा खडे इसून आचरा तिट्यावरून जर जात असतात ना तर ह्यांच्या पानाच्या दुकानात या आणि ह्यो पानाचा जो आस्वाद आहे ना कलकत्ता फ्लेवर पान नाही तर तुमका आवडीचा जा कसला पान आता नक्की खाऊन जाय. माझे पहिले वडिलांनी असायचे वडील बसायचे. वडिलांनी हा धंदा सुरू केलाय माझ्या पप्पानी. आणि त्याच्यानंतर मी आता असं 10-12 वर्ष झाली. त्याच्या अगोदर मी मुंबई होते कामात पण त्याच्यानंतर पप्पांची तब्येत बिघडायला लागली त्याच्यामुळे मीच असते आता सध्या. पहिली छोटीशी टपरी होती आमची त्यात आता रूपांतर मी ह्याच्यात केलं.